आहे. बरेचसे जण इथे समाजकार्य करतात. आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये मुली महिला असतील, विद्यार्थी असतील, व्यक्ती असतील किंवा इतर जो काही घटक असेल त्यांच्यासाठी जे कार्य करत आहात हे सुद्धा मला असं वाटतं की फार मोठं योगदान आहे योग्य चांगल्या राष्ट्र निर्माणासाठी. आणि ते करत राहण्याचा निर्धार, याच्यामध्ये सातत्य ठेवण्याचा प्रयत्न हे आपण प्रत्येक जण इथं करणार आहोत. मग त्याच्यामध्ये सगळेच आले, कष्टकरी आले, शेतकरी आले. बेरोजगारी हटवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केलं पाहिजे. माझ्याकडे आज काम आहे म्हणून मी सुखी आहे असं करण्यापेक्षा जर ज्याला जो बेरोजगार आहे त्यालाही आपल्याला काही काम देता आलं तर ती सुद्धा मला असं वाटतं की राष्ट्र निर्माणासाठी एक फार मोठं योगदान त्याच्यामध्ये राहील. हो, निर्धार हे आम्ही सगळे निर्धार केलेले आहे. त्यामुळे हा निर्धार ग्रुप म्हणून आम्ही त्याचं नाव ठेवलेलं आहे. तर तुम्ही हे सगळे निर्धार तुम्हीही करावेत अशी सगळ्यांची इच्छा आहे. पण निर्धार आधी करावा लागेल ना. अंमलबजावणी हा आमचा त्याच्यामध्ये मुद्दा आम्ही शेवट टाकलाय. या सगळ्या निर्धारावरती अंमल आपण केलं पाहिजे. यामध्ये आणखीन एक जी महत्वाची भूमिका जी मांडण्यात आली होती ती म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधी जे आहेत यांचे जे विचार आहेत ते घरोघरी प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य झालं पाहिजे. संविधानाचं जे कार्य आपण हाती घेत आहोत ते संविधानाचं कार्य देखील प्रत्येक घराघरापर्यंत व्यक्तीपर्यंत हे पोहोचवता आपल्याला आलं पाहिजे. याच्यामध्ये शेवटचं एक आहे, काही सेवा दलाच्या कार्यकर्ते आपल्याकडे आहेत तर त्यांची अशी इच्छा आहे की सेवा दलाचं कार्य बरेच वर्ष ते करत आहेत तर या माध्यमातून सुद्धा समाजापर्यंत एक हो म्हणजे ते काम पोहोचवता येईल. त्याच्यातून देखील राष्ट्र निर्माणाचं एक मोठं काम होऊ शकेल. ह्या सगळ्या गोष्टींचा निर्धार आणि अशा असंख्य बाबी आहेत ज्या खरं तर आम्ही केल्यात आणि त्याचाही अंमल आम्ही करणार आहोत आणि याच्यामध्ये सातत्य ठेवणार आहोत. जसं मगाशी सरांनी आपल्याला कुंभाराच्या मडक्याचं जे उदाहरण दिलं तर सातत्य राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हा निर्धार आम्ही केलेला आहे. या सगळ्या गोष्टींवर आम्ही करत असलेल्या क्षेत्रामध्ये आम्ही हे काम करत राहणार आहे. त्याच्यावरती अंमल आम्ही करणार आहे आणि याच्यासाठी आपल्या सगळ्यांची सुद्धा साथ अपेक्षित आहे. कारण एक संघ हे कार्य होणं हे गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी या सगळ्याला होकार द्यावा. थँक्यू व्हेरी मच. ग्रुप नंबर 2 नंबर. कल जिसने प्रस्तावना रखी वो न रखे, दूसरा कोई रखे ताकि अच्छा रहे. ठीक है, कंटिन्यू कीजिए. आपल्याला आता सब्जेक्ट होता की राष्ट्र निर्माणासाठी काय काय करता येईल. तर पहिलं आहे की लोक परिवर्तन होणं आवश्यक आहे. दुसरं 15 ऑगस्ट किंवा असे जे आपले राष्ट्रीय सण जे असतात तर तेव्हा लोकांना आत्तापर्यंतचे जे हुतात्मे झालेले किंवा देशासाठी ज्यांनी त्याग केलेला आहे तर अशांची इमेज विद्यार्थ्यांपुढे किंवा सर्व नागरिकांपुढे त्यांची इमेज मोठं करण्याचं काम केलं गेलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे लोकांमध्ये एक कन्सेप्ट जाईल की देशासाठी जर आपण बलिदान केलं तर आपल्याला महत्त्व प्राप्त होतंय. अशा प्रकारचे कन्सेप्ट म्हणजे हुतात्म्यांचे चरित्र हे योग्य प्रकारे लोकांमध्ये मांडले गेले पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की मतदार तयार न करता नागरिक बनवले पाहिजे. तर आता नागरिक आणि मतदार या नागरिकांना असं त्यांना एक कन्सेप्ट दिला गेला पाहिजे किंवा त्यांना ही गोष्ट समजावून सांगितली पाहिजे की तुम्ही जर नागरिक आहात तर तुम्हाला काही कर्तव्य करावे लागतील. त्याबद्दल तुम्हाला काही गोष्टी राष्ट्राकडून तुम्हाला एक्सपेक्ट पण कराव्या लागतील. तर त्यांना इथपासून त्यांच्यामध्ये जागरूकता लोकांमध्ये निर्माण करायची की तुम्ही जे टॅक्स भरता तर त्याचा वापर कसा केला गेलेला आहे तर हे सुद्धा तुम्ही समजावून घ्या. अशा प्रकारे नागरिक उत्तम नागरिक म्हणजे जागरूकता आणली पाहिजे प्रत्येक व्यक्तीमध्ये.
त्यानंतर समान हक्क सगळ्यांना मिळाले पाहिजेत वगैरे अशा प्रकारचे कन्सेप्ट लोकांमध्ये योग्य मीडियाद्वारे किंवा इतर गोष्टींद्वारे गेले पाहिजेत. त्यानंतर लोकांना प्रोटेक्शन सुद्धा तुम्हाला राष्ट्राकडून कसं मिळेल तर ह्याकरता सुद्धा तुम्ही जागरूक राहा किंवा तुम्हाला सर्वांना समान वागणूक मिळाली पाहिजे. अशा प्रकारे ह्या ज्या नागरिकांना मिळणारी देशाकडून नागरिकांना मिळणारे जे हक्क आहेत हक्कांसाठी त्यांना जागरूक केलं पाहिजे. त्यानंतर एक महत्त्वाचं आहे की लोकांना हा कन्सेप्ट रुजवला पाहिजे की फक्त स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तुम्ही मतदान करू नका किंवा तुम्ही योग्य व्यक्ती म्हणजे योग्य व्यक्तीला बघूनच मत द्या, आर्थिक फायद्यासाठी मतदान करू नका. हा कन्सेप्ट त्यांच्यामध्ये रुजवला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे आतापर्यंत ज्या चांगल्या योजना आणल्या होत्या समाजामध्ये तर त्या योजना का बंद झाल्या हे तुम्ही विचारा. यासाठी नागरिकांमध्ये जागरूकता आणली पाहिजे. सोनिया गांधींनी जी अन्न सुरक्षा कायद्याची योजना आणलेली होती किंवा काही आता मुद्दाम जे झालेले की जुन्याच योजनांना काही नवीन नावं दिलेली आहेत परंतु जुन्या योजनांची जी नावं आहेत ती जाणून बुजून रद्द केली गेलेली आहे. तर त्या योजना इव्हन संजय गांधी निराधार योजना सुद्धा बंद करण्याचा आता यांचा प्लॅन आहे. तर या योजना लोकांमध्ये पॅम्पलेट तयार करून ज्या आतापर्यंतच्या योजना काँग्रेस सरकारने किंवा लोकहितासाठी ज्या योजना केल्या गेलेल्या होत्या तर या योजनांचं पॅम्पलेट सगळ्यांना दिलं गेलं पाहिजे आणि या योजना तुम्ही बंद करू नका. या सर्वांच्या हितांसाठीच्या योजना आहेत. यासाठी लोकांमध्ये जागरूकता आणली पाहिजे. त्याचप्रमाणे गरिबांसाठी सुद्धा आज सुद्धा काँग्रेसचा जो नारा आहे तो गरिबी हटाव नारा आहे. तर हा नारा कसा आवश्यक आहे देशासाठी म्हणजे आता लोकांची अशी परिस्थिती आहे की मला जेवण नाही मिळालं तरी चालेल पण मी धर्माच्या मुद्द्यावर लढेल किंवा धर्माच्या मुद्द्यावर मी मत देईल. हे जे लोकांमध्ये वाईट जो कन्सेप्ट झालेला आहे तो बदलला पाहिजे. आणि गरिबांसाठी सुद्धा आजही देश लढतोय. गरिबांसाठी योजना आणल्या पाहिजे. त्याचप्रमाणे काही कायद्यांमध्ये बदल होण्यासाठी फॉर एक्झाम्पल पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्ट काही कायद्यांमध्ये बदल होण्यासाठी सुद्धा लोकांमध्ये जागृती आणली पाहिजे. आणि एक प्रकारची तळागाळातून चळवळ निर्माण झाली पाहिजे. टाइम लिमिट आहे. आता इतकं सगळ्यांनी सांगितलं आहे. टॅक्सचा उपयोगाचा एक आहे. मुलांचे जे शिक्षण आपण मुलांना जे देतो तर त्या शिक्षणामध्ये सुद्धा काही गोष्टी इन्क्लूड केल्या पाहिजेत. कारण आजची मुलं जे शिक्षण घेतात ते उद्याचे नागरिक त्यामुळं शिक्षण व्यवस्थेवर जास्त भर दिला पाहिजे की राष्ट्र निर्मितीसाठी मुलांना म्हणजे वेगवेगळी जी नैतिक तत्व किंवा अशा ह्या गोष्टींचा समावेश त्यांच्या सिलेबसमध्ये केला पाहिजे. आणि राष्ट्रासाठी ज्यांनी त्याग केला त्यांच्याप्रती आदर निर्माण होण्यासाठी काम केलं पाहिजे. आणि कुठलाही म्हणजे राष्ट्र निर्मितीसाठी आपण कुठलाच धर्म नाही मानला असं नाही तसं होणार नाहीये. तर धर्माचं अधिष्ठान घेऊनच राष्ट्र निर्मिती सुद्धा होणार आहे. हा पण एक बेसिक कन्सेप्ट डोक्यामध्ये असला पाहिजे. म्हणजे निधर्मी नाही व्हायचं आपल्याला तर धर्मनिरपेक्ष व्हायचं. थँक्यू. ग्रुप नंबर 3. जय जगत साथियो, आमचं नाव कालचंच आहे. जय जगत आवाज येत नाही कुठले आहेत पाहिजे ना. जय जगत जय जगत. तर मागून आवाज नाही आला. एक मिनिट. जय जगत. तर आपला मुद्दा आहे देशाला राष्ट्र कसे बनवायचे. तर त्यासाठी आपल्या घरात जसा प्रेम जिव्हाळा असतो तो देशात कसा वाढवता येईल. तर आपण असं म्हणतो घर असावे घरासारखे तसं राष्ट्र असावे राष्ट्रासारखे. नकोच नुसता नकाशा तिथे असावं प्रेम जिव्हाळा. नकोच नुसता तमाशा. आता देशात जो तमाशा चाललाय तो थांबून त्याला राष्ट्राचं स्वरूप यायचं असेल तर जिव्हाळा वाढला पाहिजे प्रेम वाढवलं पाहिजे. त्यासाठी संविधान आणि गांधी विचाराची मूल्य घराघरात आपण जाऊन रुजवली पाहिजे आणि द्वेष जो पसरतो तो कमी केला पाहिजे. पुढे आहे की
संविधान आणि गांधी विचार याचा आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे. माझ्या जिल्ह्यात राज्यात जर दुसऱ्या एखाद्या जिल्ह्याचा माणूस राहत असेल, राज्याचा माणूस राहत असेल, तर त्यालाही वाटलं पाहिजे की हा आपला जिल्हा आहे, हे आपलं घर आहे. आता आपण याच्या कोरोना काळात बघितलं, लोक सोडून जात होते, तर तसं वाटलं नाही पाहिजे. पुढं आहे की सामाजिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असणारं शिक्षण मिळालं पाहिजे. आता नोकरीला लागायचं म्हणून शिक्षण न मिळतं, त्याच्यातून सामाजिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहायला पाहिजे. नंतर शिक्षण फ्री मिळालं पाहिजे सर्वांना. तंत्रज्ञानाने आपण चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. आता सोशल मीडियात आपण बघतो की द्वेष पसरवला जातो. तंत्रज्ञान कुठलंही चांगलं किंवा वाईट नसतं, ते आपण कसं वापरतो त्याच्यावर असतं. ही आपली चुकी आहे की आपण तंत्रज्ञानात पुढे नाही गेलो आणि अधिकाधिक लोकांपर्यंत प्रेम नाही पसरवतो. आपण त्याच्यातून मीम्स असू द्या, व्हिडिओज असू द्या, आर्टिकल्स असू द्या, याच्यातून प्रेम कसं पसरवू ते आपण केलं पाहिजे. आणि ते चुकीचं आहे त्याच्याविरुद्ध स्टँड घेतला पाहिजे, कायदेशीर कारवाई पण केली पाहिजे. हा, राष्ट्रसेवा दल आता जे माईक पास माईक. हा, राष्ट्रसेवा दल जे आता निष्क्रिय झालं बऱ्याच प्रमाणात, ते आपण परत सक्रिय केलं पाहिजे. अजून एक आहे धार्मिक सद्भावना. धार्मिक सद्भावना वाढवली पाहिजे, कारण आता धर्मात द्वेष पसरवला जातोय. तर आपण काय म्हणतो की धार्मिक लोक म्हटलं की आपण बाजूला सांगतो लोकांना. तर उदारमतवादीचे लोक आहेत धर्मातले, त्या सर्वांना जोडलं पाहिजे त्याच्यामध्ये. थँक्यू सो मच. ग्रुप नंबर 4. राष्ट्र निर्माणासाठी सकारात्मक विचारांच्या नागरिकांनी एकत्र आलं पाहिजे. माईक थोडं पास. जातीवाद, धर्मवाद संपुष्टात आला पाहिजे. समविचारी लोकांनी मिळून रचनात्मक व विवेकाने काम केलं पाहिजे. महात्मा गांधी यांच्या विचार सर्वदूर पोचवले पाहिजेत. त्यांनी केलेले रचनात्मक काम जे आहे ते लोकांपर्यंत पोचवलं गेलं पाहिजे. देशातील प्रत्येक घटकाचा प्रत्येकाने आदर केला पाहिजे, त्यांचा सन्मान राखला गेला पाहिजे. तीन दुबळे आणि मागास वर्गापर्यंत सर्व सुखसुविधा पोचल्या गेल्या पाहिजेत. प्रत्येक नागरिकाला आपल्या मूलभूत हक्कांची जाणीव आपण करून दिली पाहिजे. संविधानाबद्दल जनजागृती करून नागरिकांना त्यांच्या हक्काची, कर्तव्यांची जाणीव करून दिली पाहिजे. देशविघातक शक्तींपासून लांब राहण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती केली पाहिजे. धन्यवाद. थँक्यू सो मच. लास्ट 5 नंबर. हॅलो, आमच्या ग्रुपचं नाव राष्ट्र निर्माण ग्रुप होतं आणि सर्वांमध्ये आम्ही युवकांची सरांना आम्ही अनाउन्स करतो. हे चावी एक म्हणजे ते सापडलेले आम्ही ठेवतो. कोणाची तरी चावी चावी. सापडली ती बघा. मिळाली? कळलं तर पाहिजे काय दाखवतंय. राष्ट्र निर्माण. ओके. नमस्कार. आमच्या ग्रुपचं नाव आहे, कालचं नाव आम्ही कॅरी फॉरवर्ड करायचं ठरवलं, रयतेचा ग्रुप. आता आपण जे बोलणार आहोत की राष्ट्र निर्माण. तर आता तुमच्यासमोर जे या व्यक्ती उभ्या आहेत, काल आपण एक फोटो बघितला होता 300 लोकांचा. त्या 300 लोकांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही एक आमचं राष्ट्र निर्माण करतोय. जे राष्ट्र निर्माण ह्या आपल्या भारताला अपेक्षित आहे. 1947 नंतर घरापासून राष्ट्राकडे जायची जी संकल्पना आहे, त्या संकल्पनेच्या माध्यमातून तुमच्यासमोर 1947 सालातले हे जे त्यांच्या स्वरूपातले प्रतिनिधी आत्ता समोर उभे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आत्ता असं समजतोय की आम्हाला आत्ताच स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि आम्हाला आमचं राष्ट्र निर्माण करायचं.
हे राष्ट्र आम्ही निर्माण करणार आहोत, जो भारत देश आपण निर्माण करणार आहोत. त्याकरता सगळ्यात महत्त्वाची सुरुवात म्हणजे स्वतःपासून सुरुवात करणे. जो गांधीजींचा विचार आहे की गांधीजींनी जे त्यांची मूलभूत तत्व, त्यांचे रचनात्मक कार्य सांगितले, तिथपासून स्वतःमध्ये बदल घडून राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपल्या आंतरिक प्रेरणेतनं आपल्याला पुढं जायचं आहे. त्याकरता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून आमचा एक मसुदा तयार केलेला आहे, जो राष्ट्र निर्माण करण्यासाठी कामाला येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक सलोखा. सामाजिक सलोख्यानंतर सामाजिक सलोखा म्हणजे जे अभिप्रेत राष्ट्र आम्हाला आहे ते म्हणजे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आम्हाला अभिप्रेत आहे. दुसरी गोष्ट संविधान, जे आम्ही संविधान लिहिलेलं आहे, जे संविधान आम्ही आमच्या नागरिकांसाठी राष्ट्राला देणार आहोत, त्या राष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला सगळ्यात आधी नागरिकशास्त्र समजलं पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्या पद्धतीचं इम्प्लिमेंट करणार आहोत, जो शालेय जीवनापासूनच सुरू होईल. त्यानंतर आम्ही गांधीजींचे जे 18 विचार आहेत, त्यांचा जो रचनात्मक कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये 18 पॉईंट्स आहेत, त्यांनाच आम्ही फॉलो करणार आहोत. त्याच्यामध्ये आदर्श ग्राम, अस्पृश्यता, रोजगार, आरोग्य, शिक्षण, जाती निर्मूलन, सर्वधर्म समभाव, स्वच्छता, साक्षरता प्रसार, शेतीचा विकास, निर्व्यसनासाठी कार्यक्रम, सत्य, अहिंसा, सद्भाव आणि महिला सबलीकरण, अशा पद्धतीचं राष्ट्र आम्हाला निर्माण करायचं आहे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये अतिशय जिव्हाळापूर्ण भावना निर्माण राहतील या पद्धतीनं नागरिक आम्हाला तयार करायचं आहे. त्याचबरोबरीनं अजून पुढे जाऊन देशामध्ये विविधतेने नटलेल्या या परंपरांचा जसा मला अभिमान आहे हे आपण म्हणायचो प्रार्थना म्हणताना, तर त्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान अतिशय शेवटच्या क्षणापर्यंत त्या प्रत्येक नागरिकाच्या श्वासाबरोबर राहावा अशी आम्ही पिढी तयार करणार आहोत. जसे विविध प्रकारचे सण आपण आपल्या देशामध्ये आम्ही हा मसुदा तयार करत असताना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर ठेवून हा जो मसुदा तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये नवरात्र असेल, गणेशोत्सव असेल, तशाच पद्धतीने प्रत्येक मंडळ किंवा प्रत्येक मंडळाने त्या पद्धतीने काम करत असताना त्याबरोबर राष्ट्र निर्माणच्या संकल्पनाचे आयोजन त्या गणेश मंडळाच्या पंडालमध्ये प्रत्येक 10 दिवस, 9 दिवस, 8 दिवस, 15 दिवस राबवण्याचा संकल्प या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि हे आमचं येणारं राष्ट्र असेल असे आपणाला आम्ही आमच्या मसुद्यातर्फे आणि आमच्या सर्व या प्रतिकात्मक जे आम्ही त्यांचे प्रतिनिधी आहोत त्या पद्धतीने आपल्याला ग्वाही देतो. नाही, धन्यवाद. आपल्याला धर्मनिरपेक्ष राष्ट्र करायचं आहे. थँक्यू. खूप राष्ट्र. धन्यवाद. थैंक यू सो मच. सभी को जय जगत. मेरा एक निवेदन आप सबसे है, आज सुबह आप सब लोगों ने ईमानदारी से श्रमदान किया था, किया कि नहीं किया? तो एक अनुरोध ये है कि मैंने गूगल फॉर्मेट सबको दे रखा है. जिन जिन लोगों ने श्रमदान किया है वो अभी 5 मिनट में गूगल फॉर्मेट कंप्लीट करके एक दूसरे साथी का फॉर्म भरवा के और वो सबमिट कर ले ताकि वो ऑनलाइन हो जाएगा. ये बहुत आवश्यक है. अभी बोल रहा हूँ. अभी 5 मिनट का टाइम है आपके पास. नहीं भेजा मैंने. आप एक दूसरे से ले लीजिए, नहीं है तो मेरे से ले लीजिए, आप इनसे ले लीजिए. हाँ, ग्रुप में डाल दिया है, ग्रुप से ले लीजिए. आप जिन्होंने श्रमदान किया है वो पूरा सबमिट कर लीजिए गूगल फॉर्मेट और एक दूसरे का सहयोग करके कंप्लीट कर लीजिए. थैंक यू. वो दिन जो है पूरे अब वो आगे है, सब आगे. अभी जितने पार्टिसिपेट है 5 मिनट के अंदर पूरा कंप्लीट कर लीजिए. एक दूसरे की हेल्प ले लीजिए. आप ग्रुप के अंदर भी डाला हुआ है. हाँ,
ही ॲक्टिव्हिटी जायचं 2 दिवस पूर्ण कसं तर जे 2 दिवस पूर्ण झोपतानाच आपण जो नहीं है वो नाम दे देंगे। एक